नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदळीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही तांदळीच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत. चांगल्या भेटल्यात बघा, देशी तांदळीची भाजी आहे. तर आता ही कशी नीट करायची तुम्हाला दाखवते. तर ही बघा भाजी आहे ती बघा, ही अशी पानं घ्यायची कवळी कवळी आणि असे शेंडे घ्यायचे. जोपर्यंत आपल्याला खुडता येतात ना तोपर्यंत घ्यायचे. तर अशा पद्धतीत बघा नीट करून घ्यायचे. तुम्हाला मी अजून एक दाखवते. कवळी जरी घेतली कापली जरी तुम्ही तरी चालेल, पण कापण्यापेक्षा बघा अशी नीट करून जर घेतली ना तर चांगली लागते. कापल्यानंतर तिची चव निघून जाते बघा अशा पद्धतीत. ही भाजी कशी केल्यानंतर बारीक होते, एकदम छोटी होते. तर अशा पद्धतीत आपण ही भाजी सगळी नीट करून घेऊया. तांदळीची भाजी बघा नीट करून घेतलेली आहे आणि 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून पाणी बघा ह्या जाळीमध्ये नितळत ठेवलेलं आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकले आणि कडक गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. जिरे आणि मोहरी 1 चमचा, जिरे जास्त टाकल्याने एकदम मोहरी थोडीशी टाकलेली. 1 गड्डी लसूण. भाजीला कधी पण लसूण जास्त असावा. थोडासा लसणाचा कलर चेंज झाला की नाही बघा अशा पद्धतीत लसूण झाला की 1 कांदा टाकायचा. मोठ्या आकाराचा कांदा आहे बघा हा. हलकासा परतून घेऊया याला. कांदा बघा हलकासा परतलेला आहे. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. अर्धी तिखटवाली आहे ना अर्धी बिन तिखटाची आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त मिरची केली तरी चालेल. आता हे चांगलं आपण कांदा मिरची हे सगळं चांगलं भाजून घेऊया. कांदा आणि मिरची बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायची. बघा कशी झालेली, असं लाल जास्त करायचं नाही आहे, म्हणजे भाजी चवीला चांगली लागते. मिरची बघा किती मस्त अशी भाजलेली आहे. ह्यात मिरची कुटून टाकली तरी चालेल. लसूण आणि मिरची मी चिरून टाकलेली आहे. आता ही भाजी बघा मी धुवून नितळलेली आहे. ही टाकून द्यायची. 2 पेंड्या आहेत, मोठ्याल्या पेंड्या आहेत. गावची भाजी आहे बघा, ही मस्त अशी लागते. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, मुगाची डाळ तुम्ही भिजवून टाकली तरी चालेल, मसूरची डाळ जरी टाकली तरी चालेल, छान लागते. अशी पकडायची आणि अशी पलटी करायची बघा. जास्त जर भाजी असेल तर त्यासाठी मोठी कढई असावी. जर तुम्हाला तशाच जर भाजी पाहिजे असेल डाळ टाकून तरी तुम्ही कमेंट करा. तुम्ही कमेंट करत नाही, लाईक करत नाही, लाईक करत जा. आता हिला चांगले मी हलवून घेते. मिक्स करून घेतली बघा चांगली भाजी. आता ह्याच्यामध्ये बघा मीठ टाकायचं. तेवढ्यासाठी काय करायचं, मीठ टाकलं की भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे थोडीशी परतून घ्यायची आणि नंतर मीठ टाकायचं. पहिली गोष्ट तर भाजी कधी पण धुतली की नाही की तिचं पाणी पूर्णपणे नितळायचं, म्हणजे अशी चिपचिपी होत नाही. तुम्ही लोक मेसेज करता की आमची भाजी अशी होते, नितळली की बिलकुल होत नाही बघा. त्यासाठी एखादं जाळीचं भांडी एक ठेवायचं आणि त्याच्यामध्ये भाजी धुवून नितळत ठेवायची. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि आता ही मी मीडियम गॅस केलेला आहे. फास्ट केला तरी पण चालेल आणि लय वेळ लागत नाही भाजीला, ही झटपट भाजी होते. आता गॅस मी फास्ट करते आणि भाजी होऊन देते. मीठ टाकल्यानंतर बघा एवढं पाणी सुटलेलं आहे. हे बघा आता एवढं पाणी आपल्याला पाहिजेच, त्याला सुटायलाच पाहिजे. कारण की आपल्याला ह्या जे भाजीमध्ये तुम्हाला दिसत असेल देठं भरपूर घेतलेली आहेत. कवळी भाजी होती त्यामुळे मी देठं जास्त घेतलेले. शक्यतो मी काय करते, जेवढं आपल्याला हातानं भाजी खुडता येईल ना तेवढी खुडायची. निबार भाजी लागली की खुडत नाही. कवळी कवळी देठं पूर्ण घ्यायची. देठं खाल्लेली भाजीची चांगली असतात, आपल्या शरीरासाठी पण चांगली असतात. तर आता ही 1-2 ते 3 मिनटात बघा भाजी होते. आता मी अशी ठेवणार आहे पसरून. भाजी झालेली आहे बघा, एकदम मस्त अशी झालेली आहे. पाणी नाही वगैरे, सुटसुटीत अशी एकदम होते भाजी आणि चवीला 1 नंबर लागते. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.